पेट्रोल डिझेल आणि घरगुती गॅसच्या दरवाढी विरोधात आज भारत बंदचं आवाहन करण्यात आलंय. याच्या प्रतिक्रिया राज्यासह देशभर उमटताना दिसतायत. दरम्यान आज कोल्हापुरात देखील भारत बंद रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान मोदी सरकार विरोधात तीव्र घोषणा दिल्या जात होत्या. या रॅलीत काँग्रेस, राष्ट्रवादीसह इतर विरोधी पक्षांचे कार्यकर्ते सहभागी होते. मात्र या रॅली दरम्यान सहभागी कार्यकर्त्यांमध्येच आपसात हाणामारी झाल्याचा प्रकार घडला. जवळच असलेल्या पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे वातावरण निवळलं. या हाणामारीमुळे काही काळ रॅलीत वातावरण तंग झालं होतं. या घटनेनंतर पुन्हा रॅली पूर्ववत करण्यात आली.